थेट जाऊया शिरूर मध्ये. अजित पवार पत्रकार परिषद घेत आहेत. मंडळी आलेली होती, मी म्हणलं ठीक आहे, माझी केंदूरला सभा आहे आता, त्याच्याआधी मी तुमच्याकडे येतो, तुमच्याशी चर्चा विनिमय करतो, मग पुढे निघून जातो. म्हणून मी इकडे आले तर आणि मी बहुतेकदा माझ्या भागात तरी वकील, डॉक्टर, मेडिकोविद, बार असोसिएशन अशा या लोकांच्या मीटिंग घेत असतो. आम्ही आमच्या परीनं सांगायचं काम करतो का आमच्या महायुतीच्या उमेदवाराला मतदान करायचं, कारण त्यांच्याकडं येणाऱ्या लोकांचा खूप भरणा असतो. म्हणजे काही डॉक्टरांच्याकडे पेशंट लोक असतात, वकिलांच्याकडे त्यांचे त्या वकील लोकांच्याकडे आपले प्रत्येक आपण क्लायंट म्हणून ज्यावेळेस वकिलांकडे जातो त्यावेळेस वकील लोक चे संबंध चांगले राहतात, त्याचाही परिणाम होतो. प्रयत्न करणं आपलं काम आहे म्हणून त्या पद्धतीनं माझा प्रयत्न चालू. आम्हाला आता ते किमान चर्चा झाली हे तरी कबूल करतायत. जर जायचं नव्हतं तर चर्चा कशाला करायची होती? जर तुम्हाला भाजप बरोबर जायचं नव्हतं तर दिल्लीला 6-6 मीटिंग का केल्या? त्याच्यामध्ये वरिष्ठांच्या बरोबर मीटिंग झाल्या, अशा पुढं अशा खाली लोकांच्या बरोबर मीटिंग नाही झाल्या. आणि त्याच्यामध्ये आम्ही साक्षीदार आहे ना, मी साक्षीदार आहे, प्रफुल्ल पटेल साहेब साक्षीदार आहे, देवेंद्रजींना हे सगळं माहिती आहे, कारण त्या 5-6 मीटिंगला देवेंद्रजी पाठवत. मला तेच कशा करता तुम्ही विचारता? तुम्हाला हे सगळं माहिती आहे की या मीटिंग झालेल्या, तिथं जायचं ठरलेलं होतं. लास्टला साहेब पुन्हा मुंबईला आल्यानंतर ते बदललं, भाजप बरोबर नाही आता म्हणजे शिवसेनेबरोबर जायचं. म्हणजे शिवसेना आणि भाजप एकत्रपणे गेले 35-1 वर्ष तर ते दोघं एकत्र काम करतायतच. त्यांची युती जगजाहीर आहे आणि देश पातळीवर पण त्यावेळेसच्या लोकांना माहित होतं. म्हणजे वाजपेयी साहेब, तुमचे अशोक अडवाणी साहेब, स्वर्गीय प्रमोद महाजन साहेब, अशा सगळ्यांना माहित होत. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरचे लोक ते बाळासाहेब ठाकरेजी, असं सगळं माहिती होत. परत ते सांगत बसायचं आणि पुन्हा म्हणायचं. आता मागे तुम्हाला आठवत असेल, तुम्ही मीडियाचे सगळे सहकारी, काही दिवसापूर्वी मला त्याच्यातला एक जण काल भेटला, मोदी बागेमध्ये कुठल्या पक्षाच्या बरोबर जायचं आहे ती चर्चा चाललेली होती, त्याच्याशी तुम्ही बातम्या पण लावलेल्या होत्या, आठवत आहे का? या निवडणुकीत लागली तेव्हा आणि तिथेही चर्चा चालली होती, काही समज काय काही समज काय. अर्थात तो त्यांचा अत्याधिक प्रश्न आहे, त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांचं चिन्ह वेगळं आहे, त्यांचा नेता वेगळा, त्याच्यावर त्यांनी काय करावं हा त्यांचा. आणि आपल्याला सगळी पार्श्वभूमी माहिती आहे की 78 पासून त्यांनी जे निर्णय घेत आले, 78 पुन्हा 80 पुन्हा 86 पुन्हा 90 असे वेगवेगळे निर्णय ते सातत्याने घेत आलेले, त्यांच्या तरुण वयात पण घेत आले आणि नंतरच्या काळात पण घेत आले. हे आपण सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. साहेबांचे स्टेटमेंट मी पहिल्यापासून फार जवळलं काम करणारा कार्यकर्ता आहे, फार जवळलं सगळ्या गोष्टी मी साहेबांच्या संबंधात मध्ये पाहिलेले आहेत. साहेबांना त्यावेळेस असं काही करायचं असतं त्यावेळेस साहेब सांगतात की मी हे माझ्या पद्धतीनं मला जे वाटतं ते मी केलं, परंतु आता माझी भूमिका ही आहे. त्यांनी काय भूमिका घ्यावी आणि काय बोलावं, कधी कधी एक समरावस्था निर्माण करण्याच्या करता पण अशा प्रकारचे स्टेटमेंट येतात. त्यांचं स्टेटमेंट आल्यानंतर आता उद्धवजींचा पण त्यांनी उल्लेख केला. मला नाही वाटत उद्धवजी त्यांचा पक्ष कधी काँग्रेसच्या मध्ये विलीन करतील. मी जे उद्धवजींना गेले 2.5 वर्ष जवळनं पाहिलेले मुख्यमंत्री म्हणून त्यांचे मुख्यमंत्री होते, मला तिथं काम करण्याची संधी मिळायची आणि मी त्यांना जे अनुभवलं तो त्यांचा स्वभाव मी पारखला आहे, एकंदरीत त्यांचं कामाची पद्धत वगैरे ते बघता
उद्धवजी असा काही निर्णय घेतील पक्ष विलीन करण्याचा, पक्ष विलीन करण्याचं तुम्ही म्हणताय, असं काही करतील असं मला अजिबात वाटत नाही. राष्ट्रवादी शरद पवारांनी या इंटरव्ह्यूमध्ये नकार सुद्धा कुठे दिला नाही, त्यावेळी शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन करण्यासंदर्भात प्रश्न विचारला गेला तेव्हा ते म्हटले की हा सामूहिक निर्णय असेल, जो काही निर्णय घेतला नाही नकार त्यांचा नव्हता. पवार साहेबांना ज्यावेळेस निर्णय घ्यायचा असतो त्यावेळेस ते बाकीच्या सहकाऱ्यांना सांगतात आणि असं दाखवतात तो सामूहिक निर्णय. आणि बाकीच्या आता आम्ही जो निर्णय घेतला त्यावेळेस त्यांनी एकटे त्या गोष्टीला विरोध करत होते किंवा मधीच म्हणायचे ठीक आहे तुम्ही जावा मी आता बाजूला होतो मी आता रिटायर होतो असं ते करायचे. ते त्यांना पाहिजे तेच करतात, फक्त दाखवताना हा सामूहिक निर्णय चर्चा केल्यासारखं त्या ठिकाणी दाखवतात, परंतु त्यांच्या मनामध्ये जे असतं तेच ठामपणे ते करतात. मी आता असं म्हटलं की उद्धव ठाकरेंचा पक्ष हा काँग्रेसमध्ये सहभागी होता, तुमच्या सोबत फक्त औपचारिकच बाकी आहे उद्धव ठाकरेच्या पक्षांची त्यांनी काय बनवतो त्यांच्या मताला मी का हे करायचं विरोध करायचा, प्रत्येकाला तुझं मत वेगळं यांचं मत वेगळं यांचं मत वेगळं, मला जे वाटतं ते मी बोललेलं हा असं बोलला त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, मला काहीच वाटत नाही. बोलणारे बोलतात तुम्ही त्याचं सगळ्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि त्याच्याबद्दलचा अर्थ बाहेर काढा. दादा काल एक महत्वाची महत्वाची निवडणूक ठीक आहे पवार साहेब त्यांचा स्वभाव ते म्हणतील ते ऐकतात ते कुणाचं ऐकत नाही. मागे देखील आम्ही सांगायचो की बाबा तुम्ही एखादी सभा घ्या जे लीडर लोक करतात बाळासाहेब ठाकरे एक प्रेस घेतात तर संध्याकाळची सभा अशा पद्धतीनं आम्ही बऱ्याचदा सांगितलं तर कुणाचं ऐकत नाही, त्यांना पाहिजे ते करत असतात आणि तो त्यांचा स्वभाव आहे तो बदलणं शक्य नाही. तुम्ही ना इतके काहीतरी प्रयत्न अर्थ काढता अहो निलेश कणकेने पक्ष सोडलेला होता, निलेश कणकेला वेलकम केलं ना राजीनामा कशाचं आलं, तुम्ही काय घेऊन बसलाय हे फक्त सांगायचं असतं, याच्यात काही तथ्य नाही. मी तुम्हाला नेहमी सांगतो राजकारणामध्ये कुणी कुणाचं कायमचं मित्र नसतं, कुणी कुणाचं कायमचं विरोधक नसतं. हे उगीच मोठे लोक काही बोलले हे असं बोललेले त्याबद्दल तुमचं काय मत आहे, हे बोलणारे बोलणारच त्यांना तिथं एक समावस्था निर्माण करायची आहे, लोकांच्या मध्ये एक संशय खल्लोळ त्या ठिकाणी निर्माण करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. मी काय नाकारलं नाही, मी नाकारलं नव्हतं. तिथं सीसीटीव्ही कॅमेरे प्रत्येक बँकेमध्ये आहे तर तिथंही सीसीटीव्ही कॅमेरे असण्याची दाट शक्यता आहे. कारण तालुक्याच्या ठिकाणची बँक आहे, त्याच्याबद्दल त्याची चौकशी करावी पाहणी करावी त्याच्यात दोन्ही अर्थ निघू शकतात, मागचे पण फोटो दाखवू शकतात किंवा ऍक्च्युअली काय घडलं ते तर सीसीटीव्ही कॅमेरे पाहायला मिळेलच. काही माझ्या नावाने कपू नका अजिबात नाही, मी सांगितलेलं होतं की तिथं सीसीटीव्ही कॅमेरे असतील तर त्या 24 तासातले 48 तासातले सीसीटीव्ही कॅमेरेचे फुटेज पाहावे आणि त्याच्याबद्दल काय नक्की झालंय कुणी केलंय काय केलंय ती माणसं दिसतात, जर केलेलं असेल तर कोण आहे त्याच्या ऑफिसचे सूत्रधार हे कळेल, नसेल केलं तर त्याच्यातला अर्थ. जनता पक्ष होता त्यावेळेस, जनता पक्षाचे 100 पेक्षा जास्त आमदार निवडून आले होते, आता भाजपचे आलेले. साधारण बघत थोडंफार साम्य काय, त्यावेळेस 40-1 आमदार घेऊन पवारच्या बाहेर पडले, जनता पक्षाने सपोर्ट केला फुलदास निर्माता. आता 40-50 आमदार घेऊन एकनाथराव शिंदेंनी भूमिका घेतली आणि त्यांना भाजपने सपोर्ट केला, एकनाथराव मुख्यमंत्री झाले. हे साधारण सेमच आहे. 105
त्यावेळेस पण असेच काहीतरी 105 का काहीतरी होते, 100 पुढे होते एवढं माहिती. आताही 100 पुढे भाजपचे आमदार आहेत हे सत्य. काल एक महत्वाची डेव्हलपमेंट काँग्रेसला टेम्पो भरून पैसे मिळाले अंबानी आणि अडानी करून, त्यामुळं राहुल गांधी आता काही संतोष त्यांच्यावर बोलत नाही. उद्धव ठाकरे म्हणजे चौकशी करा, काँग्रेसने मागणी केली चौकशी करा, उद्धव ठाकरेंनी मागणी केली त्यांची कॉन्ट्रॅक्ट रद्द करा. मला त्याच्याबद्दल काहीच माहित नाही. तुम्ही आता पाच पंतप्रधानांनी असं असं सांगितलं, फारच आम्हाला वरपर्यंत उपवतो. महाराष्ट्राचं पुरतं बोला, मी महाराष्ट्रा पुरतं उत्तर द्यायला बांधील आहे. त्याच्या संदर्भात मला किंचितही माहिती नाही, कारण मी पण काल सकाळपासून रात्री उशिरा 10 ओतूरला माझी शेवटची सभा झाली, प्रचंड मोठी सभा झाली. अशा पद्धतीनं मी माझ्या कामात होतो. मी त्या चॅनलचं काय चाललंय, काय बातमी आहे ते पण पाहत नाही, कारण मला वेळच नसतो. अमित शहा महाराष्ट्राचं राजकारण चालवत आहे. अमित शहा साहेब महाराष्ट्राचं राजकारण चालवत आहेत ते साधा अर्थ कोठे आहे. आम्ही आमचं पक्षाचं जी काही भूमिका आहे ते आम्ही एकत्र बसून त्या ठिकाणी घेतो. आम्ही काही कुणाचा सांगून मांगून राजकारण करणारी माणसं नाही. त्यांचे बूथला एजंट नव्हते. प्रत्येक पक्षाचे बूथला एजंट असतात, साधं सरळ गणित आहे. त्यांच्या हातात कॅमेरे असतात, तुमच्या सारख्यांचे पण कॅमेरे असतातच वॉच करायला, कुठं काय चाललंय कुठं काय चाललंय. त्याच्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे मला जे थोडं बहुत ज्ञान आहे, इतरांच्या एवढं नाहीये पण थोडं बहुत आहे, त्याच्यात 6 आत जेवढे लोक लाईन मध्ये असतात ते सगळं मतदान 5 ते 6 कितीतरी साधा प्रश्न विचारतात. ते काहीतरी फालतू कोणीतरी प्रश्न विचारणार आणि काहीतरी त्याला वेगळं स्वरूप देणार. तुम्हालाही माहितीये की 5:05 तुम्ही तिथं गेला तर 6 जेवढी लोक लाईनीत असतात ती लाईन 100, 150, 200 असली तरी 7:30 ते होतं. पण धरताना काय धरतात, 2.5 मतदान धरत नाही, 5 ते 6 मतदान धरतात. आणि उन्हाची तीव्रता इतकी होती त्या दिवशी पण 40, 42, 43 टेम्परेचर होत. थोडस ऊन कमी झाल्यानंतर लोकांना बरं वाटतं आणि ते मतदाना बाहेर पडतात. ऊन नसतं असं सावली आलेली असते किंवा संध्याकाळ झालेली असते. दादा पाटील मी विधान केलं होतं बारामती, शरद पवारांचं काही परिणाम ते जे काही विधान केलेलं होतं त्या विचारात काही अर्थ नव्हता, काही सत्य नव्हतं. नंतर आम्ही दादांना म्हणालो की दादा तुम्ही आपलं पुण्यामध्ये बघा काम, मी काय असेल ते बारामतीत आमचे कार्यकर्ते बघतील. त्यांनी ते बोलायला नको होतं, परंतु शेवटी ते का बोलून गेले आम्हाला माहिती नाही. पण नंतर त्यांनी अवाक्षर देखील काढलं नाही आणि ती निवडणुकीत पवार साहेब उभेच नव्हते तर पवार साहेबांचा पराभव करण्याचा प्रश्न येतो. उद्या साहेब उभे असतील तर ना उभे कोण होते, सुनेत्रा पवार सुप्रिया सुळे, त्याच्यावर पराभव या दोघींच्यापैकी एकाचा होणार आहे ना. बोलले ते चूक आहे, मान्य करतो ना. त्यांनी असं बोलायला नको होतं जी व्यक्ती उभीच नाही त्यांना तुम्ही पराभव करायचं म्हणता हे बरोबर नव्हतं. नाही ज्योतिष नाही बघता त्याच्यामध्ये सीट निवडून येईल एवढी मला खात्री. आचारसंहितेच्या काळामध्ये आम्ही काही स्टेटमेंट केलं तिथे आम्हाला हे सगळं काम आता पोलीस सिटी पुणे एलपीपीवर आणि रुरलला त्या ठिकाणी ग्रामीणला SP यांचं आहे त्याकरता त्यांनी त्यांच्या विचार केला पाहिजे. त्यांनी ते पाहिलं पाहिजे, कायदा सुव्यवस्था उत्तमपणे ठेवण्याचं काम हे पोलीस खात्याचं आहे. आचारसंहितेच्या काळात मध्ये आम्हाला आदेश द्यायला मर्यादा पडतात, त्यावेळेस पूर्णपणे जबाबदारी ही त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची असते.
दादा शेड्यूलमध्ये दादांचं खोट आहे. रोहितला काय झालंय, थोडस त्याचा बॅलन्स बिघडला, अलीकडे काही पण बरोबर आला. दादा तुमच्या मला नाही माहिती. मी आता मी एवढा हुशार नाहीये की उद्या तुम्ही प्रचार करत असला तर तुम्ही गुंड आहे का कोण आहे आम्हाला काही माहित नसतं. आम्ही असले धंदे कधी केलेले नाहीये. सगळ्या पत्रकारांना अख्ख्या महाराष्ट्राला माझं 91 पासूनच राजकारण माहिती. एकदा फक्त माझी चूक झालेली होती. आमचे आजमबाई पानसरे पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष असताना त्यांनी सांगितलं की दादा एकाला आता पक्षात घ्यायचंय आणि त्यावेळेस त्यांनी त्या व्यक्तीला पक्षात घेतलेलं होतं. ती व्यक्तीचं रेकॉर्ड अतिशय खराब होतं आणि लगेचच मीडियाला सुरू झालं. मी पक्षात घेतलं, मला माहितीच नव्हतं ती व्यक्ती कोण किंवा काय, काहीच माझा सुतराम संबंध नव्हता. आणि मग आजमवर विश्वास ठेवला कारण तो माझ्या पक्षाचा अध्यक्ष होता. विश्वास ठेवला, घेतला, कळायला कळायला लगेच आम्ही त्यांना पक्षात हे पण केलं, हकालपट्टी पण केली. दादा शेड्यूलची तुम्ही बैठक घेतात पण काय होतं खासदार पाटील त्याच्याबद्दलचं उत्तर त्यांच्या चिरंजीवांनी उरळकरांच्या सभेमध्ये दिलेलं आहे. तर शिवाजीराव आढळांचं काही काम नसतं. तर पहिल्या वेळेस ते निवडून आले, दुसऱ्या वेळेस पण निवडून आले, तिसऱ्या वेळेस पण निवडून आले आणि चौथ्या वेळेस ते पराभूत झाले. ते फार काही मताने पराभूत झाले नाही. उलट मी काल शिरूरवाल्यांना म्हणत होतो लोकसभा मतदारसंघात की 15 वर्षामध्ये मी यांची कारकिर्द शिवाजीरावराव पाटलांची आणि आपण नाव घेतलं त्यांची 5 वर्षाची कारकिर्द, त्याची तुलना करा. 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ही व्यक्ती राजीनामा द्यायला निघाली होती हे त्रिवार सत्य आहे. त्याला मी कित्येक बैठका घेतल्या, नका देऊ, नका देऊ, नका देऊ, तुम्ही असं करू नका, 5 वर्ष संपू द्या. काल मला आंबेगाव सातगाव पठाराच्या परिसरातले काही आदिवासी बांधव भेटले. ते म्हणले दादा आमच्याकडे तर 5 वर्षात फिरकलेच नाही, त्याच्या उगीच आता स्वतःला कुठला मुद्दा राहिला नाही आणि काहीतरी आरोप करायचे. त्या आरोपाला तथ्य असेल तर तुम्ही तपासा, रेकॉर्ड काढा की शिवाजीरावांनी 15 वर्षात कुठले प्रश्न विचारले, कुठलं काय केलंय. पण एकंदरीत शिवाजीराव पाटील कामाचा माणूस आहे आणि त्यांनी 5 वर्ष पराभूत झाले तरी संपर्क चांगला ठेवलेला होता. 5 वर्षात त्यांनी या ना त्या प्रकारे एकनाथराव शिंदेची मदत घेऊन, माझी मदत घेऊन, दिलीपरावांची चांगले संबंध घेऊन विकास कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पराभूत होऊन देखील त्याचा मी साक्षीदार आहे. त्यांनी डीपीसीमध्ये देखील यंदा काहीतरी 40-41 कोटी किंवा त्याच्यापेक्षा जास्तीची कामं म्हणजे त्यांच्या भागातल्या लोकांना विकास कामं करता तो निधी उपलब्ध करून दिला. आम्हाला जागा मिळालेली आहे सातारच्या संदर्भात. सातारची जागा आम्ही सिटी म्हणून सातारच्या जागेत सोडल्यानंतर सातारचीच व्यक्ती सातारा जिल्ह्यातलीच आम्ही तिथं राज्यसभेला देणार आहे. काही आपली हरकत मी आता त्याबद्दल काही बोलू शकत नाही. मला त्याबद्दल काही सांगता येत नाही. मी त्या त्या वेळेचे निर्णय त्या त्या वेळी घेत असतो. 4 तारखेच्या नंतर आपण काय निर्णय घ्यायचा ते 9 तारखेला अजित पवार ठरवत. अजित पवार ऑन दी स्पॉट त्या त्या वेळेचे निर्णय त्या त्या वेळेस ठरवत असतो. भाषण करताना मी कुठं वाचून मिळतो भाषण करत नाही. एखादा कुठला पॅरा असेल काही ऑर्डर काढलेलं असेल तर माझ्या मनाचे येतं, माझ्या सगळे म्हणून हे मला वाटतं बोलावचं ते मी बोलत असतो आणि पुढे जात असतो. रोहित पवारांवर टीका केली आहे, त्यांचा बॅलन्स बिघडलाय,
त्यामुळे सध्या ते खोटं बोलतात असं वक्तव्य रोहित पवारांच्या भूमिकांसंदर्भात अजित पवारांनी केलंय. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.